पशुवैद्यकीय सेवा विभाग व कर्मचारी पालन विभागाचे अधिपद सांभाळणारे आदरणीय सन्माननीय गोवा राज्याचे मंत्री महोदय श्रीमान लेखन राऊत सर, पेंढे मतदारसंघाचे तसेच गोवा हस्त वैशिरा देशा पेंढे तालुक्याचा नगरपालिकेचा प्रशासन करणारे सर्व उपस्थितांचे ते हार्दिक स्वागत करतो व सर्वप्रथम ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या घराची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या सर्व क्रांतिकारकांना आणि सैनिकांना कृतज्ञतापूर्वक स्मरण करून व मनपूर्वक अभिवादन करून मी माझ्या मनात पुढच्या व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाचा, आनंदाचा व प्रेरणादायी दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाने परकीय राजवटीच्या दोषातून स्वातंत्र्य मिळवले. त्या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. आज या पवित्र प्रसंगी राष्ट्रध्वजाला अभिवादन करताना आपल्या मनात सर्वप्रथम त्या थोर स्वातंत्र्यसैनिकांचे स्मरण झाले पाहिजे ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन, कुटुंब, सुखसोयी आणि भविष्य त्याचा त्याग केला. असंख्य ज्ञानतज्ञ सैनिकांच्या योगदानामुळे आज आपण स्वातंत्र्य भारतात श्वास घेत आहोत. याची आपण सर्वांना जाणीव झाली पाहिजे. आपल्या संविधानाने प्रत्येक नागरिकांना समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुतेची संधी दिली. संविधानाने आपल्याला दिलेल्या अधिकारामुळे सन्मानाने जगण्याचा अधिकारही आपल्याला मिळाले आहे. संविधानाने आपल्याला अधिकार दिला आहे त्याचबरोबर कर्तव्याची जाणीव करून दिलेली आहे. आपल्या कार्यालयातून नागरिकांना मिळणाऱ्या सेवा या केवळ प्रशासकीय प्रक्रिया नाही, त्या नागरिकांच्या जीवनाशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला वेळेत, पारदर्शकपणे, निपक्षपणे आणि संवेदनशीलतेने सेवा देणे हे आमचे पालन कर्तव्य आहे.